नमस्कार आणि स्पाइस बॉक्स मध्ये पुन्हा स्वागत. आज मी तुम्हाला शिकवणार आहे टोस्टचा एक नवीन प्रकार. तुम्हाला कोलंबी आवडत असेल तर तुम्हाला हे नक्कीच आवडेल. या डिशचा सुमारे 1000 वर्ष जुना इतिहास आहे. चायनाच्या कॅन्टॉन भागातला ग्वांगडोंग क्षेत्रातला इतिहास आहे. तर आज मी दाखवणार आहे कोलंबीचा टोस्ट, ज्याला म्हणतात श्रिम्प टोस्ट. या टोस्टसाठी आपल्याला लागणार आहे ब्रेड, मी वापरते व्हाईट ब्रेड, कोलंबी, पातीचा कांदा, तेल, चिली सॉस, लसणीच्या पाकळ्या, आलं, कॉर्नफ्लॉर 1 टेबलस्पून, 1 अंडं, तीळ आणि थोडं मीठ. आपण सर्वात आधी कोलंबी आणि बाकीचे मसाले एकत्र वाटून घेऊया. मी घेतली उकडलेली कोलंबी, घेते 1 टेबलस्पून कॉर्नफ्लॉर, अंड्याचा पांढरा भाग, कांद्याची पात, लसणीच्या पाकळ्या, आल्याचा तुकडा, मी घालते 1/2 टीस्पून मीठ आणि आता घालूया मिरचीची पेस्ट. तुम्ही चिली सॉस सुद्धा वापरू शकता. आता हे मिक्सरमध्ये पटकन वाटून घेऊया. आता कोलंबीचा मिक्सचर तयार आहे. आता आपण ब्रेडची तयारी करूया. याच्या कडा काढून घेऊया, कापून घेऊया. या स्लाइसचे असे छान त्रिकोण कापून घेऊया. आपण या एका स्लाइसचे असे 2 त्रिकोण केल्यानंतर लावूया कोलंबीचं मिश्रण, कोलंबीची पेस्ट. जास्त प्रमाणात लावूया. आता हे करतानाच आपण तेल गरम करायला ठेवूया एका पॅनमध्ये. अगदी थोडंसं तेल घेऊया, फक्त पॅनमध्ये पसरण्यापुरतं, जास्त घेण्याची गरज नाही. आपण हे तळून घ्यायचं नाही आहे, फक्त भाजून घ्यायचं आहे. ब्रेडवर कोलंबीची पेस्ट लावल्यानंतर याच्यावरती आपण थोडेसे तीळ घालूया. आपण तिळात रोल सुद्धा करू शकतो. ब्रेड स्लाइस तिळात अशी रोल करूया किंवा असे वरून घालूया. अगदी भरपूर तीळ घालायचा नाहीये. प्रॉन टोस्ट किंवा श्रिम्प टोस्ट एक चायनीज डिमसम डिश आहे. ब्रेडचे त्रिकोण वापरले जातात, त्यावर अंड आणि वाटलेली कोलंबी लावली जाते. हे टोस्ट कधीतरी बेक करतात किंवा तळतात सुद्धा. तुम्ही या टोस्टचा प्रकार ब्रेकफास्ट साठी बनवू शकता किंवा संध्याकाळचा स्नॅक म्हणून.